आता खाण्यासाठी तयार आहे. चिलका खाण्यासाठी तयार आहे. आता दुसरा एक करायचा आहे. मी तवा थोडा गारवाची वाट बघते. थोडासा कोंबड झाला तरी बस आहे, जास्त काही नको. आणि शक्यतो चिलका जाड असतो, त्यामुळे पीठ पातळ करायचं आणि पसरत जायचं. किती होईल तेवढं, एकदम बारीक करायला हे करायचं नाही, पातळ करायचं नाही. पहिल्या ह्याला थोडं तेल लावायचं, प्रत्येकाला तेल लावायचे काय गरज. आता हे होईपर्यंत साईड बाय साईड मी खायला कारल्याची भाजी केली. आज काय नारळाची चटणी केली, कारण माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आहे. त्यामुळं हेल्दी फूड होण्यासाठी कारल्याची भाजी. आता पहिल्यांदा मी अंडी बॉईल करून ठेवणार आहे, कारण आता पाऊस बाहेर भरपूर आहे. त्यामुळे अंगात उष्णता निर्माण असते. रोजच्या रोज अंडी दिवसातून एकदा तरी कमीत कमी खाल्ली पाहिजेत. तर नाचणीचा चिला करण्यासाठी कोथिंबीर, हे लसूण आणि मिरची, जिरं खिसून घेणार आहे मी. कॅरेट खिसून घेतलं आहे. डाळीचं पीठ, तर डाळीचं पीठ 1 चमचा घेणार आहे. आणि नाचणीचं पीठ 3 चमचे घेणार आहे मी, 1:3 प्रमाण. त्याच्यानंतर ह्याच्यात जिरे घालते. तसंच हिरव्या मिरचा खरडा करण्यासाठी पण थोडेसे जिरे घालते. आता हिरव्या मिरचा खरडा करण्यासाठी मीठ घालते. चिला करायला पण, नाचणीचा चिला करायला पण मीठ घालते. थोडंसं हिंग. त्याच्यानंतर पांढरे तीळ. तीळ खायचे म्हणजे आता उष्णता जास्त निर्माण होते. त्याच्यानंतर त्याचा खिस, गाजराचा खिस. आणि घरात कुठली भाजी अवेलेबल आहे की नाही, माझ्याकडे सध्या मेथी होती, त्यामुळे मेथीची पानं काढून धुवून घेतली. आता थोडीशी कोथिंबीर ह्याच्यात घालायची आणि थोडीशी चेचायला घालायची. आणि कडीलिंब. हराभरा चिला करायचा आहे नाचणीचा, कारण सध्या बाहेर हे आहे नाही, पाऊस पण जास्त आहे, त्यामुळे हेल्दी फूड खाणं गरजेचं आहे. पण दिवसातून एकदा तरी असलं सात्विक फूड खायचं. आता हे सगळं मी ड्रायच पहिला मिसळून घेणार आहे. आणि आता ह्याला 1 वाटी पाणी घालायचं, म्हणजे फार पण पातळ करायचं नाही आणि फार पण घट्ट पीठ करायचं नाही. आता ह्याच्यात तिखट म्हणून मी हिरव्या मिरच्या आणि पीठ साईडला ठेवते. अजून पाणी घालायचं आहे. तोपर्यंत हिरव्या मिरच्या, जिरं आणि कोथिंबीर हे काय करायचं, ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची. फार पण हे करून घ्यायचं, ह्याचा खरडा करून घ्यायचा, पण असं ओबडधोबड करायचं, म्हणजे मिरची तोंडात यायला पाहिजे.
असा मोठा मोठा करायचा. फार नाईस करायचा नाही, मोठा मोठा असला की तोंडात यायला पाहिजे. आणि लसूण पण पूर्ण क्लीन आधी सोलत बसायचं नाही, लसूण अर्धा सोलायचा अर्धा ठेवायचा, असं करायचं. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यात होईल तसं थोडं थोडं पाणी घालायचं, अंदाजे घालत जायचं. अगदी जसं वाटीनं मोजून ते घालून करेक्ट होत नाही. आता फार पातळ पण होऊ नये, फार घट्ट पण नाही. इनो सोडा वगैरे काय वापरायचं नाही, कारण ते आपल्या आरोग्यासाठी एवढं चांगलं नाही. आणि रेग्युलर आपल्या जेवणात इनो सोडा घ्यायची काही गरज नाही. आरोग्य आपल्या घरच्या जेवणालाच सुधारवायचं. आता हे तयार झालं. आता हे असंच पीठ एक 10 मिनटं भिजत ठेवायचं. आता साधारण ओलसर राहिलं पाहिजे. त्याला झाकून ठेवायचं 10 मिनटं. साधारण ओलसरच असं राहायला पाहिजे. आपल्याला तव्यावर थापायला येतं. तर कुणाला थापायची इच्छा असेल त्याने असं ठेवायचं. आणि कुणाला पूर्ण घालतो म्हटले तर अजून थोडंसं लिक्विड करायला लागतं. मी आपलं थापलेलं चांगलं म्हणून एवढं ठेवलं. एक 10 मिनटं जाऊ दे. 10 मिनटं गेली की आपण एक 10 मिनटं झाकून ठेवते. 10 मिनटं गेली की घालायला चालू करायचं. आता नाचणीच्या चिलाबरोबर खाण्यासाठी मी ही कारल्याची भाजी करणार आहे. फार तेलकट तुपकट दरवेळ करायची काही गरज नसते. एक वेळचं जेवण सात्विक झालं पाहिजे. कारला आणि कांदा अगदी कमी तेलात मिक्स करणार आहे. आता हे पीठ असं मी साधारण नाही केलं आहे. मला थापायचा आहे तो चिला. कोणाला अगदीच पूर्ण घालायचं तर अजून जरा लिक्विड केलं तर चालते. आणि मला करायला पण वेळ आहे नाही, तर पण जरा पाणी लूज होते म्हणून एवढाच ठरला आहे. आता कारलं चिरून घेते. कारला आणि कांदा बारीक चिरून घेते. आता थोडीशी शेंगदाण्याची चटणी. आणि सॅलड म्हणून कांद्याबरोबर मी मेथीची भाजी निवडून हे करून घेतले, धुवून घेतले. तयार आहे. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर करा.